वादग्रस्त कफ सिरप कंपनीच्या मालकांना आता अटक करण्यात आली आहे। कोलिड्रीफ मालक रंगनाथन गोविंदन यांना आता चेन्नई पोलिसांनी आता अटक केलेली आहे। कोलिड्रीफचा मालक आता रंगनाथन यांना अटक करण्यात आलेली आहे। या कफ सिरपमुळे अनेक चिमुकल्यांचा जीव गेलेला होता आणि याच पार्श्वभूमीवरती सध्या या कफ सिरपच्या मालकाला आता चेन्नई पोलिसांनी अटक केली आहे। आपण पाहतोय की वादग्रस्त कफ सिरप कंपनीच्या मालकांना आता चेन्नई पोलिसांनी अटक केलेली आहे।